मागे जो पाहतात तोच आहे हम्पीतील प्रसिद्ध एका दगडामध्ये साकारलेला 50 रुपयाच्या नोटेवरती ज्याचं चित्र आहे तो दगडी रथ. मागचा हे जो पूर्ण भाग आहे तो बाजारपेठेचा भाग आहे. त्यावेळेचा व्यापार हा मुख्यतः हत्ती घोड्यांवरनं होत असावा, त्यासाठी एवढी मोठी मुबलक प्रमाणामध्ये जागा सोडून हे पूर्ण बाजारपेठ इथे बनवलेली होती. आणि मागे जर तुम्हाला दिसत असेल तर ती तो मातंग हिल आहे जिकडे आपण सकाळी गेलेलो होतो. आणि आता इकडे बाकीचे पण काही स्पॉट आहेत, म्हणजे एक मोठा नंदी आहे आणि अजून देखील काही अवशेष आहेत. मागे जे आहे त्याला बोलतात एकशिला नंदी. हा पूर्ण महाकाय नंदी हा एका दगडामध्ये बनवलेला आहे. आता आम्ही आलो आहोत अच्युत राया मंदिरामध्ये. हम्पीचा हिणंजेम आपण या मंदिराला बोलू शकतो, कारण हे मंदिर खूप सुंदर आहे. सकाळी मातंग हिलवरनं आपण या मंदिराचं स्ट्रक्चर आणि तसंच सगळी रूपरेषा बघितलेली होती. पण वरून खूप सुंदर दिसतं ते मंदिर, पण खालून खरंच खूप सुंदर आहे ते बघण्यासाठी. त्याच्या प्रत्येक खांबावरती, या मंदिराच्या प्रत्येक मंदिरामधील प्रत्येक अवशेष असतील, प्रत्येक खांबावरती जी कलाकुसर केलेली आहे ती खरंच पाहण्यासारखी आहे. त्याच्यामुळे जर का तुम्ही हम्पीला आलात तर हे मंदिर नक्की बघा. पर्यटकांच्या गर्दीपासून काहीसं दुर्लक्षित हे मंदिर आहे, त्याच्यामुळे जास्त गर्दी तुम्हाला इकडे दिसणार नाही. अच्युतराया मंदिरामधून तुम्ही बाहेर आलात तर इकडे बाजारपेठ आहे, याला सोलाई बाजारपेठ असं म्हणतात. हम्पीमध्ये जे मी ऑब्झर्व केलं की प्रत्येक छोटे मोठे अवशेषाच्या जवळ कर्मचारी होते किंवा स्वच्छता कर्मचारी होते. मला वाटतं जिकडे देशी विदेशी पर्यटक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असेल तिथे हे फार महत्वाचं आहे की तिकडे स्वच्छता असावी, जेणेकरून आपल्या देशाची चुकीची इमेज किंवा वाईट इमेज बाकीच्या बाहेरच्या देशांमध्ये किंवा बाकीच्या पर्यटकांकडे जाऊ नये. दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि हम्पीतील अजून एक मुख्य आकर्षण म्हणजे विजया विठ्ठला टेम्पल. तिकडे आपण आता आलेलो आहोत. ते आहे विजया विठ्ठला टेम्पलचं मुख्य मंदिर. अतिशय सुंदर कलाकृती या पूर्ण मंदिरामध्ये आणि पूर्ण या परिसरामध्ये केलेली आहे. या ठिकाणी जर यायचं असेल तर याचं प्रवेश शुल्क आहे भारतीय व्यक्तींसाठी 40 रुपये आहे. ते मागे जो पाहतात तोच आहे हम्पीतील प्रसिद्ध एका दगडामध्ये साकारलेला 50 रुपयाच्या नोटेवरती ज्याचं चित्र आहे तो दगडी रथ.
पण एक गोष्ट म्हणजे फार स्ट्रेंज वाटते की इकडे तो एवढे सुंदर नमुना आहे कलाकृतीचा, पण त्या ठिकाणी आपले भारतीय जे पर्यटक आहेत ते त्याच्यावरती बसून मस्तपैकी सेल्फी वगैरे काढून पोज बीज देत आहेत, म्हणजे जसे ते आपलीच बापजादेची जहागीर आहे. काय बोलावं, म्हणजे थोडं मला वाटतं आपल्याला आपल्या फिरताना किंवा वेगवेगळ्या गोष्टी करताना सोशल मीडिया असेल किंवा बाकीच्या या सगळ्या गोष्टींमध्ये जबाबदारीने जरा वागायला हवं, जेणेकरून आपण आपल्या देशाची किंवा आपल्या देशाचे जे प्रतीक आहेत त्यांचा अपमान करणार नाही. बघू हे कधी इम्प्रूव्ह होते सिच्युएशन. पाहतात ती आहे बाजारपेठ. विजया विठ्ठला मंदिराच्या समोरची ही बाजारपेठ आहे आणि समोरच तिथे पुष्करणी होती. पण याच प्रकारचा पॅटर्न मी हंपीमध्ये असलेल्या इतर मंदिरांमध्ये देखील पाहिला. आज आपण पाहिलेलं अच्युतराय मंदिर असेल किंवा विरूपक्ष मंदिर असेल, कृष्णा मंदिर असेल, या प्रत्येक मंदिराच्या समोरच्या भागामध्ये बाजारपेठ आणि एक पुष्करणी असा पॅटर्न मी हंपीमधील सगळ्या मंदिरांमध्ये अजूनपर्यंत तरी पाहिलेला आहे. साडेचार वाजलेले आहेत आणि आपण आता आलेलो आहेत लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि बडवीलिंग मंदिराच्या जवळ. मागे ते जे पाहतात ते आहे लक्ष्मी नरसिंह मंदिर. उग्र रूपातील हे नरसिंह स्वरूप 6.3 मीटर उंचीचं आहे आणि इकडे बडवीलिंग म्हणून जवळपास 3 मीटर उंचीचं भव्य शिवलिंग आहे. ते एका निर्धन स्त्री म्हणजे बडवीने बनवलं असं मानलं जातं, म्हणून त्याला बडवीलिंग असं देखील म्हणतात.
हेमकुटा पर्वतावरती विरूपक्ष मंदिराच्या बाजूलाच हे आहे आणि जवळपास 9व्या शतकापासूनची विविध मंदिरे या डोंगरावरती पसरलेली आहे. जवळपास 30 वेगवेगळी मंदिरे या ठिकाणी आहे असल्याचं कळतं. आणि जर तुम्ही इकडनं बघाल तर इकडे समोर हा विरूपक्ष मंदिर आहे, त्याचा खूप छान व्ह्यू इकडनं दिसून येतो. तर हा होता आमचा हंपीतील दिवस दुसरा.